गावाला भेटायला जायचं की कसं जायचं? तू नको टेन्शन घेऊ, मी बघते काहीतरी करते. आम्ही किती मुश्किल आलोय, आमचं आम्हाला माहिती. 4 तास झालं मी बसलो इथं. तास झालं तुला फोन करून तू येतीस, अजून बी येतीस म्हणते. इथनं सुटणं अवघड होतं, मग कसं यायचं? का कोणी बांधून ठेवतं वय तिकडं? की पाटील ही कोण नवीन पाहुणी? अरे ही पाटलाच पाहुणे ते. काय का अवघड आहे गड्या. मला बापूने सांगितलं लवकर घेऊन या पाहुण्याला देवाला जायचंय म्हणून, आणि तुम्ही इकडे चाळ करत बसला वय. मग मी आधी चालतो देवाला, पण मंदिरात कोण नाही म्हणून मी आलो इकडं. कमाल झाली गड्या. राणी तू तिकडे काय करते का? पार माणसं इथपर्यंत आली. आता आजी तुम्ही तिकडे कुठे? इकडे चला, देवाला जायचं. अवघड जाय गड्या का तुमची. चला तिकडे. वाट बघत बसलो तुम्ही दाजी तिथं वाड्यावर, पण दाजी ना म्हणून मी गेलो उडखत. बघतो तर काय दाजी भाषा तिथेच बसते पुरी संग बोलत. आहा हा हा, तोंड बघितलं का आरशात? एक लेकरू हाय आपल्याला ध्यानात ठेवा.